नमस्कार, काव्यरसिको हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 21 मार्च जागतिक कविता दिन. आज जागतिक कविता दिनादिवशी आपण कविता म्हणजे काय ही साधारण प्रत्येक कवीने कल्पना करून कवितेवर कविता लिहिलेली असते. मी 2-3 कविता लिहिलेल्या आहेत. त्यातील माझ्या बोल अंतरीचे ह्या काव्यसंग्रहात प्रसिद्ध झालेली आपण आज एक कविता ऐकूया. कविते शीर्षक आहे अंतरीची तळमळ. कविता म्हणजे काय असते? अंतरीची तळमळ. तर ती आता आपण आज कविता ऐकूया. अंतरीची तळमळ. कविता असते हृदयाच्या भावना. कविता असते हृदयाच्या भावना. कविता म्हणजे मनाच्या संवेदना. कविता असते हृदयाच्या भावना. कविता म्हणजे मनाच्या संवेदना. कविता असे डोक्यातील कल्पना. कविता असे डोक्यातील कल्पना. कविता म्हणजे मेंदूच्या संकल्पना. कविता कविता खुल्या नेत्राने पाहिलेलं दृश्य. कविता खुल्या नेत्राने पाहिलेलं दृश्य. बंद लोचनातील दृश्य अदृश्य. कविता कविता खुल्या नेत्राने पाहिलेलं दृश्य. बंद लोचनातील दृश्य अदृश्य. कधी हळव्या मनाची भावूक हाक. कधी हळव्या मनाची भावूक हाक तर कधी कठोरपणे दाखविलेला धाक. कविता दुकरी भळभळती जखम. कविता दुकरी भळभळती जखम. कविता त्या जखमेवरील मलम. कविता दुकरी भळभळती जखम. कविता त्या जखमेवरील मलम. कविता उमेदीने जगण्याचे बळ. कविता कविता उमेदीने जगण्याचे बळ. कविता कवीच्या अंतरीची तळमळ. कविता कवीच्या अंतरीची तळमळ. कविता नरनारींची वाणी. कविता नरनारींची वाणी. कविता जन्मजन्मांतरीची गाणी. कविता नरनारींची वाणी. कविता जन्मजन्मांतरीची गाणी. कविता सजीव निर्जीवांची कहाणी. कविता सजीव निर्जीवाची कहाणी. कविता साहित्य क्षेत्राची राणी. कविता साहित्य क्षेत्राची राणी. कविता कवींचे अस्त्रशस्त्र. कविता कविता कवींचे अस्त्रशस्त्र. कविता निमित्त होई सर्वत्र. कविता कवींचे अस्त्रशस्त्र. कविता निमित्त होई सर्वत्र. कवितेवर व्यर्थ न घालावा वाद. कवितेवर व्यर्थ न घालावा वाद. कविता आत्म्याची परमात्म्याला साध. कविता आत्म्याची परमात्म्याला साध. धन्यवाद. मित्रांनो, ही कविता कशी वाटली ते आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आता परत आपण भेटूया. दिनांक 31ला तिथीनुसार शिवजयंती आहे. तर आपण त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे 30 तारीखलाच आपण एक शिवाजी महाराजांवरची कविता ऐकूया. धन्यवाद.